हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे। मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार। तर चला समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द। स्नीझिंग। स्नीझिंगचा मराठी तर शिंकणे किंवा शिंका येणे होत आहे। स्नीझिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया। पहिला वाक्य आहे She started coughing and sneezing। दूसरा वाक्य आहे I have been sneezing all morning। तीसरा वाक्य आहे The disease is accompanied by sneezing and fever। चौथा वाक्य आहे The virus's usual transmission route is by sneezing। फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू।